रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सावंतवाडी तालुक्यातील आसगाव येथील जागृत देवस्थान असलेले तथा नवसाला पावणारे अशी ख्याती असलेलं श्रीदेव अग्निवेताळ देवस्थानाचा वार्षिक जत्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला। नमस्कार, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हमध्ये मी रुपेश पाटील आपलं स्वागत करतो। आपण आहोत आसगावच्या पांढरेवाडीमध्ये। या ठिकाणी पांढरेवाडीचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी श्री देव अग्निवेताळ यांचं भव्य दिव्य असं मंदिर आहे। त्या मंदिराच्या अनुषंगाने पांढरेवाडीकडे जाणारी ही कमान आपण बघू शकतो। आसगावच्या बस स्टँडच्या बाजूलाच हा रस्ता जातो आहे पांढरेवाडीत आणि त्या ठिकाणी श्री देव अग्निवेताळ यांचा आज वार्षिक जत्रोत्सव आहे। देवाचा महिमा अघात आहे। हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा असा अग्निवेताळ देवस्थानचा महिमा आहे। आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाणार आहोत आणि भाविक भक्तांना आणि देवस्थान कमिटीच्या सर्व सदस्यांना आपण विचारणार आहोत। आपण बघू शकतात की पांढरेवाडीकडे जाणारा हा रस्ता पूर्णतः लाइटिंगने वेढलेला आहे। अनेक पांढरेवाडीत जाणारे हे रस्ते म्हणजे देवाकडे हा रस्ता प्रस्थान करीत आहे आणि ह्या रस्त्यावर सगळं वार्षिक जत्रोत्सव असल्यामुळे या ठिकाणी दोन्ही बाजूंनी या ठिकाणी पांढरेवाडीकडे जाताना लाइटिंगचा या ठिकाणी झगमगाट आपल्याला दिसतो आहे। थोड्याच वेळात आपण मंदिरात पोहोचणार आहोत आणि त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत की भक्तांच्या हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणजे श्री अग्निवेताळ आणि ह्या अग्निवेताळाच्या एकूणच आजपर्यंतच्या जडणघडणीच्या माध्यमातून आसगावकरांना आलेला त्याचा अनुभव आणि पांढरेवाडीतील रहिवाशींना आलेला अनुभव आपण प्रत्यक्ष अनुभवूया।
सारी संतापण आहे संसार की वाजवण्याला कोण चालली हो? अहो मग त्याला तर चांगलं सांगू का? बस, त्याला ताली वाजवा. बोल रे विलास मंगळामूर्ती बोल्या रे बाप्पा बोल्या. मंगळामूर्ती बोल्या, बोल्या, बोल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.